त्यानंतर महाराष्ट्रातला सेक्स रेशो आपण जिल्ह्यांनुसार सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. यांवरती आयोगाने PSI वगैरे एक्झाममध्ये क्वेश्चन विचारलाय. पुढे तुम्हाला क्वेश्चन ज्यावेळेस दाखवणार आहे त्यावेळेस क्वेश्चन समजतील. हे डायरेक्टली आकडेवारी तुम्हाला एक्झाममध्ये विचारली आहे. तर सगळ्यात जास्त महाराष्ट्रात सेक्स रेशो आहे 0 ते 6 या वयोगटासाठी. तो आहे गडचिरोलीमध्ये. गडचिरोलीमध्ये आहे तो 961. त्याखालोखाल आहे गोंदियामध्ये 956. त्याखालोखाल चंद्रपूरमध्ये 953, भंडारा 950 आणि नंदुरबार 944. ठीक आहे. तर पहिले 5 जिल्हे फक्त तरी लक्षात ठेवायचेच आहेत. हे अगदी मिनिमम क्रायटेरिया आहे. तुम्हाला पहिले 5 आणि शेवटचे 5 माहिती असायलाच पाहिजेत. एक्झाममध्ये 3-3 जरी विचारले तरी पहिले 5 तरी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न कराच. ठीक आहे. गडचिरोलीमध्ये सगळ्यात जास्त सेक्स रेशो आहे लहान मुलांचा 961. त्याखालोखाल गोंदिया 956, चंद्रपूर 953, भंडारा 950 आणि नंदुरबार 944. ठीक आहे. सगळ्यात शेवटी जर बघितलं म्हणजे सगळ्यात कमी सेक्स रेशो कोणत्या जिल्ह्यात आहे महाराष्ट्राच्या, तर तो आहे बीड जिल्हा 807. आपण लहान मुलांमधलं लिंग गुणोत्तर प्रमाण बघतोय. जर तुम्ही मोठ्यांचा विचार केला तर सगळ्यात कमी आहे मुंबई शहरामध्ये 832, पण लहान मुलांमधलं आहे बीडमध्ये 807. त्याखालोखाल म्हणजे त्याच्या थोडासा नंतर आला तर जळगावमध्ये आहे 842, अहमदनगरमध्ये 852, त्यानंतर बुलढाणामध्ये आहे 855, औरंगाबादमध्ये 858. ठीक आहे. तर सगळ्यात कमी लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे लहान मुलांच्या बाबतीत 0 ते 6 वयोगटामध्ये, तर तो जिल्हा आहे बीड. आणि तसं जर लहान मुलं हा किंवा 0 ते 6 वयोगट नाही दिलं आणि डायरेक्टली विचारलं की लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात कमी आहे, तर तो जिल्हा आहे मुंबई शहर 832, मुंबई उपनगर 860, ठाणे 880, पुणे 915 आणि बीड आहे 916. ठीक आहे. तर हे प्रश्न एक्झाममध्ये चुकवायचे नाहीत, कन्फ्युजन करून घ्यायचं नाहीये. आपण जर लहान मुलांच्या सेक्स रेशोनुसार जिल्ह्यांमध्ये झालेली घट किंवा वाढ जर बघितली तर घट तर सगळ्याच जिल्ह्यांमध्ये झाली लहान मुलांच्या सेक्स रेशोमध्ये, पण वाढ ही 4च जिल्ह्यांमध्ये, ती लक्षात ठेवू शकता तुम्ही इझिली. घट सगळ्यात जास्त कोणत्या जिल्ह्यात आहे हे पहिल्यांदा बघा. सगळ्यात जास्त घट लहान मुलांच्या सेक्स रेशोमध्ये, चाइल्ड सेक्स रेशोमध्ये बीड जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. सगळ्यात जास्त घट कुठल्या जिल्ह्यात आहे, तर बीडमध्ये 85 पेक्षा सुद्धा जास्त ती घट झालेली आहे. म्हणजे काय, तर समजा 2001 मध्ये बीड जिल्ह्यामध्ये बाल गुणोत्तर प्रमाण जे होतं, बाल लिंग गुणोत्तर जे होतं, तर ते होतं समजा 1000, तर आता ते 2011 मध्ये झालेलं आहे 915. म्हणजे 85 नी ती घट झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये 2001 मध्ये जे एकूण चाइल्ड सेक्स रेशो होता तो होता 894. म्हणजे प्रत्येक 1000 मुलांपाठीमागं 894 मुलींची संख्या होती, जी परत खूप जास्त घटून 2011 मध्ये 807 वरती पोहोचली आहे. जळगावमधली घट सुद्धा 880 वरून 842 ची आहे. अहमदनगरमध्ये 884 वरून 852, बुलढाण्यामध्ये 908 वरून 855 आणि कोल्हापूरमध्ये आहे 839 वरून 853. आता या चार्टमध्ये नेमकं काय दिलं आहे, तर इथं फक्त 5 असे जिल्हे दिलेले आहेत की ज्यांमध्ये चाइल्ड सेक्स रेशो हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी आहे. पण कोल्हापूर जिल्ह्याचं हे एक वैशिष्ट्य आहे की असा फक्त महाराष्ट्रातल्या 4 जिल्ह्यांपैकी एक जिल्हा आहे की ज्यात सेक्स रेशो हा वाढलेला आहे. म्हणजे तो आधी 839 होता ना, आणि आता 2011 मध्ये तो 853 झाला आहे. तर महाराष्ट्रात असे 4च जिल्हे आहेत की ज्यांमध्ये सेक्स रेशोचं प्रमाण हे वाढलेलं आहे, म्हणजे लहान मुलांचं लिंग गुणोत्तर वाढलं. ते 4 जिल्हे कोणते, तर सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर आणि सातारा. याच्यासाठी ट्रिक आहे ती म्हणजे साको चासा. सा म्हणजे सांगलीचा, को म्हणजे कोल्हापूरसाठीचा, चंद्रपूरसाठीचा चा आणि सातारासाठीचा सा. तर साको चासा हा शॉर्टकट कशासाठीचा आहे, तर महाराष्ट्रातले असे जिल्हे की ज्यांमध्ये सेक्स रेशो हा 2001च्या तुलनेमध्ये 2011 मध्ये वाढलेला आहे. मग भलेही तो कोल्हापूरमध्ये मुलींच्या संख्येमधलं प्रमाण हे 5व्या क्रमांकाचं सगळ्यात कमी असो, पण सेक्स रेशोचं प्रमाण 2001च्या तुलनेमध्ये जास्त झालेलं आहे, वाढलेलं आहे. म्हणजे अजून एक्झाम्पल सोपं करून सांगायचं झालं ना, तर इथं लक्षात घ्या, सांगलीमध्ये 2001 मध्ये सेक्स रेशो समजा 900 होता, तो आता 900 वरून 920 झालेला आहे, म्हणजे वाढ झालेली आहे. कोल्हापूरमध्ये होता तो आधी 839 आणि आता तो वाढून झालेला 853. ठीक आहे. तर महाराष्ट्रात असे 4च जिल्हे आहेत की ज्यांच्यामध्ये सेक्स रेशोचं प्रमाण 2001च्या तुलनेमध्ये 2011 मध्ये वाढलेलं आहे. साको चासा,
म्हणजेच सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर, सातारा यावरती आयोग क्वेश्चन विचारेल. तर म्हणून मी तुम्हाला रिपीट करून सांगतोय. एक गोष्ट लक्षात घ्या की 2021-22 मध्ये जेवढ्या एक्झाम्स होतील ना, तर या एक्झाम शेवटच्या एक्झाम्स असतील की ज्यामध्ये 2011च्या जनगणनेवरती क्वेश्चन बनतोय. कारण 2021 मध्ये जनगणना होतीये, 2022 मध्ये रिपोर्ट येईल, 2023 पासून ज्या एक्झाम्स असतील त्याच्यामध्ये 2021 मधल्या जनगणनेवरती क्वेश्चन येतील. त्यामुळं आयोगाला हा शेवटचा चान्स आहे, शेवटचे 2 चान्स आहेत की 2011च्या सेन्ससवरती क्वेश्चन विचारावेत. तर ते विचारून घेतील, 100% असे क्वेश्चन्स बनतील. तर म्हणून लक्षात ठेवायचं आहे प्रत्येक मुद्दा. मी तुम्हाला मागच्या 1-1.25 तासापासून हेच सांगतोय की कोणत्या घटकावरती आयोग यावरती क्वेश्चन विचारू शकतो, यावर्षी क्वेश्चन बनतील. तर सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर, सातारा हे असे 4 जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये बाल लिंग गुणोत्तर हे वाढलेलं आहे. महाराष्ट्रात असे 4च जिल्हे आहेत की ज्यामध्ये लिंग गुणोत्तर, बाल लिंग गुणोत्तर हे वाढलेलं आहे. सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर, सातारा असे महाराष्ट्रात 7 जिल्हे सुद्धा दिसतील की ज्यांमध्ये मागच्या वर्षांच्या तुलनेत म्हणजे 2001च्या तुलनेमध्ये 2011 मध्ये मुलींच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. आणि अशा आपल्या महाराष्ट्रात 10 वेगवेगळे जिल्हे आहेत की ज्यांमध्ये 0 ते 6 या वयोगटामध्ये लोकसंख्या म्हणजे 0 ते 6 या बालकांची संख्या पॉझिटिव्ह दिसली आहे, म्हणजे वाढ झालेली आहे. ठीक आहे. पण सेक्स रेशो बद्दल जर विचारलं तर असे 4च जिल्हे आहेत महाराष्ट्रातले की ज्यांमध्ये सेक्स रेशो हा मागच्या वर्षीच्या तुलनेत 2001च्या तुलनेमध्ये वाढलेला आहे. सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर, सातारा. साकोचासा विसरायचं नाहीये, साकोचासा. ठीक आहे. आणि इथं जर तुम्ही या टेबलमध्ये बघितलं तर असे टॉप 5 जिल्हे दिलेले आहेत की ज्यांमध्ये 2001 ते 2011 मध्ये जर बघितलं कम्पॅरिझन करता येईल, असे 5 जिल्हे इथे दिलेत की ज्यात मुलींची संख्या म्हणजे सेक्स रेशोमध्ये ते जिल्हे टॉप 5 मध्ये येतात. म्हणजे मुलींची संख्या इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये तिथे जास्त आहे. गडचिरोलीमध्ये ती संख्या आहे 961, म्हणजे प्रति 1000 मुलांच्या संख्येपाठीमागं मुलींची संख्या आहे 961, जी आधी होती 2001 मध्ये 966. इथं पण बघा घटच झालेली मुलींच्या संख्येमध्ये 2001च्या तुलनेत. पण तरी सुद्धा गडचिरोली हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त लहान मुलांचा सेक्स रेशो असलेला जिल्हा आहे. ठीक आहे. गोंदिया बघा 958 आधी होता, 956 झालाय, तरी सुद्धा दुसऱ्या क्रमांकावरती आहे. चंद्रपूर बघा 939 होता, आता त्याच्यात वाढ झाली आहे. 4च जिल्हे बघितले ना आपण ज्याच्यामध्ये वाढ झाली. कोणते कोणते? साकोचासा, सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर, सातारा. ठीक आहे. तर चंद्रपूर 3ऱ्या क्रमांकाला आहे सेक्स रेशोमध्ये. महाराष्ट्रात बालकांचा आपण विचार करतोय. आपण ऑलरेडी जे फक्त महाराष्ट्राचा जो सेक्स रेशो बघितला तो ऑलरेडी बघितलाय. त्याच्यामध्ये 5 टॉप जिल्हे आणि 5 बॉटमचे जिल्हे सुद्धा बघितलेत. 5 टॉप जिल्हे कोणते? तर रत्नागिरी, तिथं सेक्स रेशो आहे 1122, 1122. आपण लक्षात ठेवतो 11-12, 11-22, 11-22. ठीक आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग 1036, गोंदिया 999, सातारा 988, भंडारा 982. हे 5 टॉप जिल्हे आहेत जिथं महाराष्ट्राचा सेक्स रेशो हा म्हणजे टॉप 5 जिल्हे आहेत जिथं महिलांची संख्या ही पुरुषांच्या तुलनेमध्ये थोडीफार जास्त दिसेल. जसं की 2 जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये महिलांची संख्या पुरुषांच्या तुलनेमध्ये जास्त आहे. ठीक आहे. बॉटम 5 जिल्हे बघितलेत की ज्यांमध्ये सेक्स रेशो सगळ्यात कमी आहे. जसं की सगळ्यात कमी मुंबई शहरमध्ये आहे 832, मुंबई उपनगरमध्ये 860, ठाण्यामध्ये आहे 886, त्याखालोखाल पुण्यामध्ये 915 आणि बीडमध्ये आहे 916. ठीक आहे. तर नॉर्मल सेक्स रेशोमध्ये सगळ्यात कमी सेक्स रेशो हा मुंबई शहराचा आहे 832 आणि जर बालकांच्या सेक्स रेशोमध्ये सगळ्यात कमी सेक्स रेशो आहे बीड जिल्ह्यामध्ये, तो आहे 807. ठीक आहे. एवढं जीव तोडून सांगतोय, मार्क घालवून येऊ नका. असा क्वेश्चन दिसला एक्झाममध्ये की तुम्हाला मार्क पडलेच पाहिजेत. ठीक आहे. तर या टेबलमधले 4 जिल्हे लक्षात ठेवायचेत: साकोचासा, सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर, सातारा. ठीक आहे. तर पुढे आता आपण महाराष्ट्रातल्या साक्षरता दराचं प्रमाण बघू.